पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोरोना व्हायरसचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी रविवारी अर्थात 22 मार्च रोजी सकाळी 7 ते 9 या वेळेत संपूर्ण भारतभरात जनता कर्फ्यू पाळण्याचं आवाहन केलंय. या जनता कर्फ्यूमध्ये सर्वांनी 100% सहभागी होऊन उत्स्फूर्तपणे प्रतिसाद द्यावा असं आवाहन माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी केलंय. दरम्यान त्यांच्या आवाहनाला चांगलाच प्रतिसाद मिळाल्याचंही इंदापूर या ठिकाणी पाहायला मिळतंय. नमस्कार. सध्या संपूर्ण जगामध्ये आणि आपल्या परिसरामध्ये कोरोना व्हायरसचा खूप मोठा प्रादुर्भाव झालेला आहे. शासनानं ठरवून दिलेल्या ज्या काही सूचना आहेत त्याची सर्वांनी तंतोतंत अंमलबजावणी करावी. सातत्यानं हात धुणे, इतरांच्या संपर्कात न येणे आणि जर आपल्याला अशी काही लक्षणं दिसली, खोकला आला किंवा सर्दी झाली, तर तातडीनं त्या संदर्भामध्ये आपण तपासण्या करून घेणं, या सगळ्या छोट्या छोट्या बाबी जरी असल्या तर त्या सर्वांनी तंतोतंत पाळाव्यात असं नम्र आवाहन या निमित्तानं मी करू इच्छितो. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जनता कर्फ्यूची जी संकल्पना मांडलेली आहे त्याला आपण सर्वांनी प्रचंड प्रतिसाद द्यावा. आणि ह्या अशा प्रकारच्या काळामध्ये जे डॉक्टर्स आहेत, जे नर्सेस आहेत, जो स्टाफ आहे किंवा जे शासकीय निमशासकीय कर्मचारी जे काम करतायत या सगळ्या व्हायरसच्या विरोधामध्ये, त्यांना मानवंदन देण्याकरता किंवा त्यांना मदत करण्याकरता म्हणून आपण सर्वांनी पण सहकार्य करावं असं नम्र आवाहन या निमित्तानं मी करू इच्छितो. धन्यवाद. न्यूज रिपोर्टर कैलास पवार, आज 24 तास, इंदापूर. नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज 24 तास सबस्क्राइब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.